नमस्कार. आपल्याबरोबर आज आहेत दोन खूप सुंदरशा लहानशा खूप सुंदर मॉडेल्स. आपण त्यांच्याबरोबर थोड्याशा गप्पा करूयात आणि थोडंसं जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल. बाळा, तुझं नाव काय आहे? आस्था. खूप छान. आणि तुझं नाव काय आहे? आरोही. खूप छान नाव आहे. तुझं वय काय आहे? 5 years old. आणि तू? सेम. दोघींचं सेम आहे. व्हेरी गुड. तर तू कुठल्या क्लासमध्ये आहेस? UKG क्लास. आणि तू? UKG क्लास. आणि तुझ्या हॉबीज काय आहेत? डान्सिंग. तुझ्या हॉबीज काय आहेत? सिंगिंग अँड पेंटिंग. व्हेरी गुड. पण तुम्हाला दोघींना मेकअप करायला आवडतं? अच्छा. मग तुमचा फेवरेट हिरो किंवा हिरोईन कोण आहे? सलमान खान आवडतो. कुठला पिक्चर पाहिलास त्याचा? आठवत नाही. असं तुझा कोण आहे हिरो किंवा हिरोईन? हिरो कोण आहे सांग बरं. कंगना रनौत आवडते तुला? अरे बाबा, व्हेरी गुड. छान छान. बरं, मग तुम्हाला आता मॉडेलिंग करायला आवडतं ना? मग आता तुम्ही मॉडेलिंग म्हणजे फॅशन शो मध्ये भाग घेतलेला आहे, बरोबर? तर तुम्हाला प्रेक्षकांना आमंत्रित करायचं आहे, तर तुम्हाला एक खूप छान मेसेज द्यायचा आहे कॅमेऱ्याकडे बघून की तुम्ही आमच्या फॅशन शोला या. तर तुम्ही काय मेसेज द्याल? व्हेरी गुड, व्हेरी गुड. आता आपण ना मी 1 2 3 म्हटलं की तुम्ही जरा एनर्जी दाखवायचं आणि लोकांना तुमच्या फॅशन शोला बोलवायचं. काय म्हणायचं? यो म्हणायचं. 2 3 यो.